नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आज स्वागत जेव्हा मी करतो आहे ना, तेव्हा मला विशेष आनंद होतो. का? कारण आज मी केक बनवणार आहे. केक बेकिंग याच्यामध्ये माझी खूप जास्त मास्टरी नसली तरी मला हे प्रकार करायला मनापासून आवडतात. आणि म्हणून ज्या दिवशी केक, ब्रेड असं काही असतं तर मला सकाळपासून उत्साह असतो. आणि उत्साहामध्ये कुठलंही काम केलं तर ते छान होतं. आपल्याला करायचं आहे मस्त केक, फ्रूट केक. आणि हा फ्रूट केक जो आहे ना, थोडासा छान त्याच्यामध्ये ओरिजिनल फ्रूट्स आपण वापरणार आहे. आणि 2 वाट्या मैदा जर असेल तर ही आपण पाऊण वाटी साखर घेतली, त्यामध्ये लोणी अर्धी वाटी, पाव चमचा मीठ, अर्धी वाटी दही. अर्धी वाटी दही टाकल्यानंतर याला आपण एकत्र फेटून घेऊ. मैदा 2 वाट्या, 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा सोडा. आणि याला आपण चाळून घेऊ. हे छान फेटून आपलं झालं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मिक्स फ्रूट इसेन्स, टूटी फ्रूटी 2-3 रंगातली, आणि हा मैदा. आता आपल्याला याच्यामध्ये साधारण 1.5 कप दूध घालायचं आहे. याला छान एकत्र करायचं आणि साधारण याची कन्सिस्टन्सी जी आहे ती अशी व्हायला हवी. आणि भांड्याला आपण हे तेल लावून घेऊ. तेल लावून त्याला हा बटर पेपर मस्त चिपकेल व्यवस्थित, म्हणजे केक आपला इझिली बाहेर पडेल. आणि त्यावर हे केकचं मिश्रण. आणि तुम्ही पाहिलं असेल की हे मी जवळपास पाव भरलेलं आहे. आता हे छान फुलेल. आणि हे आपल्याला प्रीहीट ओव्हन 160 ते 170 डिग्रीवर 40 ते 45 मिनटं. 160 वर हे गरम आहे आणि मधल्या खणामध्ये मी हे ठेवतो आहे. आणि यामध्ये आपल्याला एक काम करायचं आहे की एक अर्ध वाटी पाणी भरायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. म्हणजे त्यातून जी स्टीम जनरेट होते त्याने छान जो केक असतो तुमचा कोरडा होत नाही कधी, मस्त मॉइश्चर त्याला पकडतं. बाजूला ठेवून द्यायचं. आता हे 150 आहे तर आपण 160, 170 वर खेळलो आणि याला प्रेस केलं की ह्याचं काम सुरू झालं. साधारण 40 मिनिटानंतर केक काढून घेऊ आपण. याला एक 2-3 तास थंड करू आपण. केक बनवला, बेस बनवला, नंतर छान फ्रेश झालो आणि आलो. आता केक आपला थंड झालेला आहे, त्याला आपण कट करू. हा फ्रूट केक जो आहे थोडा आपण वेगळा स्लायसेस वगैरे असं करतो. याला खालतून असं काढून घ्यायचं सो दॅट आपला केक मोकळा. हलक्या हाताने याचे पुन्हा 3 भाग करू आपण. किवी पातळ स्लाइस करून घ्यायचे.
काही अर्ध्या करून ठेवू. स्ट्रॉबेरी काही स्ट्रॉबेरीच्या स्लायसेस करून घेऊ आपण. ग्रीन ॲपल, दूध, त्यामध्ये 1 चमचा पिठी साखर आणि 2 थेंब मिक्स फ्रूट इसेन्स. आणि हा जो आपला बेस आहे त्याला छान दुधाने भिजवायचा आणि व्हिप क्रीम त्यावर. याला इव्हन छान पसरून घ्यायचं. यावर पुन्हा व्हिप क्रीम, पुन्हा व्हिप क्रीम. हे सगळं पुन्हा क्रीमने झाकून द्यायचं. तर अशा रीतीने आपला केक तयार झाला. मी माझ्या हिशोबाने त्याला सजवलं, तुम्ही तुमच्या हिशोबाने त्याला सजवू शकता. फ्रीजमध्ये थंड ठेवून मी खाणार ना चहा कॉफी बरोबर. तुम्ही येणार, जॉईन व्हा. पण त्याआधी मास्टर रेसिपीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर तर तुम्ही कराल ना? कराल का? थँक्यू.